नमस्कार, प्रमिलाज हेल्दी किचनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत वाटण तयार न करता मटर आणि फ्लावरची भाजी. तीही अवघ्या 10 ते 15 मिनिटात आपली भाजी इथे तयार होणार आहे. चमचमीत, मस्त, तर्रीदार, पाहता क्षणी सर्वांच्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी आपण आज इथे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि आता आपण वेळ वाया न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर आपण इथे एक कढई घेतली आहे. कढई चांगली गरम झाली की आपण त्यामध्ये 4 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तो सतत हलवत आपल्याला एकसारखा परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही. त्याचा कलर ट्रान्सपरंट झाला की आपल्याला यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तीही आपल्याला लालसर अशी मस्त अशी परतून घ्यायची आहे. भाजीला फोडणी जर छान खमंग बसली तर भाजीची चव अगदी छान येते. आता इथे आपण एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेतलाय आणि तोही आपल्याला सतत ढवळत चमच्याच्या सहाय्याने परतून घ्यायचा आहे. आता आपण इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर फक्त भाजीवर सजवण्यापेक्षा फोडणीमध्ये जर अशी थोडीशी घातली तर भाजीची फोडणी अगदी छान तयार होते. आता इथे आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा किचन किंग मसाला इथे आपण टाकून घेतला आहे. हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. आता आपले मसाले करपू नयेत म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून घेतलंय आणि हे पुन्हा सतत हलवत आपल्याला परतून घ्यायचंय. पाहू शकता तुम्ही चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने थोडंसं स्मॅश केलं की आपली ग्रेव्ही एकदम एकजीव होते. आता आपली 2-3 मिनिटानंतर आपली ग्रेव्ही इथे तयार झाली आहे. त्यामध्ये आपण धुतलेले मटार आणि फ्लावर टाकून घेणार आहोत. फ्लावर घेताना आपल्याला अगदी व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. किडे आळ्या त्यावरती नाहीत याची खात्री करून घ्यायची आहे. कट करून घेतलेला फ्लावर इथे आपल्याला मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतरच तो भाजीसाठी वापरायचा आहे. आता वरून आपण थोडंसं मीठ टाकून घेतलंय आणि यावरती झाकण ठेवून आपण 2-3 मिनिटे हे वाफवून घेणार आहोत. 2-3 मिनिटानंतर ही भाजी 50% शिजलेली आहे. आता इथे आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला पुन्हा झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं ही मटर फ्लावरची भाजी शिजून घ्यायची. 4 ते 5 मिनिटानंतर आपण इथे कढईवरील झाकण काढलं आहे. पाहू शकता भाजीला रंग काय सुरेख आला इथे. पाहता क्षणी कोणाच्याही तोंडाला पाणी सुटावं अगदी तसा. त्यामुळे जेव्हाही आपण घाईगडबडीमध्ये असू तेव्हा 10 ते 15 मिनिटात वाटण तयार न करता ही अगदी मस्त अशी ही भाजी तयार होते. त्यामुळे तुम्हीही एकदा मटर फ्लावरची भाजी या पद्धतीने नक्की ट्राय करा. चला तर मग आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भाजी आपण या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास
लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.